महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारकडून हा प्रयत्न चालू आहे. एकूणच सगळीकडे आपण राज्यामध्ये महाराष्ट्रात पाहतो की सगळीकडे अशा प्रकारचं राजकारण सुरू आहे. आज पुणे शहर पाहिलं तर इतकं मोठं वाढलंय, 60 लाखाच्या वरती पुण्याची लोकसंख्या झाली आणि पुणे हे एक आयटी हब आहे, इंडस्ट्री हब आहे असं आपण म्हणतो. आणि जर हे विमानतळ लवकरात लवकर नाही झालं तर आज एअर कनेक्टिव्हिटी जी आहे याच्यामध्ये खूप अडचणी निर्माण झाल्यात आणि पुण्यातले उद्योग बाहेर जायला लागले. पुण्याची एक विकासाची जी गती आहे ती कुठंतरी आता थांबल्यासारखं होत आहे, त्यामुळे लवकरात लवकर विमानतळाचा प्रश्न मार्गी लागावा, त्याच्यामध्ये राजकारण आणू नये अशीच आमची भूमिका. पुण्याचे खासदार गिरीश बापट बैठकी लवकर नव्हतं काय आज त्यांची थोडी बोलणं झालं होतं, तब्येत थोडी बरी नव्हती असं समजतं, पण ते बोलणं झालं होतं त्यामुळे आम्ही यांना भेटून येणार होतो, हे त्यांच्याशी बोलणं झालं, चर्चा झाली. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.